नमस्कार साहेब. मी शिवाजी जगताप, मनीष ॲग्रो सायन्सेस या कंपनीचा कृषी सल्लागार. आज आपण आलेलो आहे भैरववाडी या गावामध्ये. आजचे शेतकरी आहेत. नाव सांगा सर. माझे नाव नरसिंह चांगदेव येमले, राहणार भैरववाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 9637379429. बरं, आपलं किती एकर कांद्याचं क्षेत्र आहे सर? क्षेत्र आहे 2 एकर. बरं, आपण मनीष ॲग्रो सायन्सेस या कंपनीचा कोणता उत्पादने वापरलेली आहेत कांद्यासाठी? मनीष ॲग्रोचे प्रोडक्ट सावकार हे आहे. मी सावकार वापरल्यामुळे मला माझ्या कांद्याला पिवळसरपणा होता, ते अतिशय हिरवापणा आला आणि तहसीलदार झाला आहे. आणि विशेष म्हणजे जगताप साहेबांनी मागील 5 दिवसासाठी येऊन सांगितलं होतं की हे सावकार टॉनिक वापरा. मी वापरल्यामुळे अतिशय मला सुंदर असा रिझल्ट छान आला आहे. कारण की मी रिझल्ट सावकार टॉनिक वापरायच्या आधी कारण अतिशय पिवळा कांदा पडला होता. त्यानंतर वाढ प्लसमध्ये काळोखीपणा मस्त असं वाढ बी होऊ लागली आहे. म्हणजे तुम्ही समाधानी आहात या प्रोडक्टबद्दल? 100% समाधान. अतिशय प्रोडक्ट चांगला आहे, मला खात्री आहे 100%. बरं, म्हणजे तुम्हाला रिझल्ट छान आलेत सावकारचे कांद्यासाठी? कांद्यासाठी बी चांगला आहे आणि द्राक्षासाठी तर अतिशय उत्तम चांगला आहे. बरं, बाकीच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल? सावकार टॉनिक वापरा हे मी सगळ्यांना सांगू शकतो. ओके, धन्यवाद सर. धन्यवाद.